ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा SD, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. कलमट गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी बाळकृष्ण उर्फ दाजी मेस्त्री यांच्या निधनानंतर आज मेस्त्री कुटुंबाची भाजपा आमदार नितेश राणे यांनी भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. 1 जुलै रोजी राहत्या घरी वयाच्या 93व्या वर्षी वृद्धापकाळानं दाजी मेस्त्री यांचं निधन झालं होतं. दाजी मेस्त्री हे भाजपा कणकवली तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री आणि युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस संदीप मेस्त्री यांचे आजोबा होते. राहत्या घरी वयाच्या 93व्या वर्षी वृद्धापकाळानं दाजी मेस्त्री यांचं निधन झालं होतं. मेस्त्री हे भाजपा कणकवली तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री आणि युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस संदीप मेस्त्री यांचे आजोबा होते. आमदार नितेश राणे यांनी आज सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी बाळकृष्ण उर्फ दाजी मेस्त्री यांच्या निधनानंतर मेस्त्री कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.